हॅलो गाईज, मी जानवी गाडी अँड वेलकम बॅक टू माय न्यू ब्लॉग. सो आजचा ब्लॉग खूप स्पेशल ब्लॉग आहे, कारण की गणपती बाप्पा येणार आहेत आणि आम्ही मकर बनवायला घेतलेला आहे. चला मी तुम्हाला दाखवते. तर आता आम्ही डेकोरेशनसाठी फ्रेम कट करत आहोत. आता सगळे काठ्या कट करून झालेले आहेत. आता आम्ही सगळे जॉईन करून एक बॉक्स फ्रेम बनवणार आहे. इकडे तप्पा खिळ्याने ती फ्रेम जॉईन करत आहे. सगळ्या काठा जॉईन करून फ्रेम तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशी आम्ही बॉक्स फ्रेम केलेली आहे आणि नंतर ह्याच्यावर आम्ही डेकोरेशन करणार आहे. अशा प्रकारे आमची ही फ्रेम बनून झालेली आहे आणि त्याला आता मी करणार आहे कलर. चला कलर करूया. मी ब्राऊन कलर घेतलाय आणि फ्रेमला ब्राऊन करणार आहे. कलर करून झालेला आहे. आता मी याला रात्रभर सुकत ठेवणार आहे आणि जे काय करणार आहे ओ इकडे कलर राहिला आहे त्यांना लावते. सो हे सगळं कलर झाल्यावर झालं तर आहे. आता ह्यांना रात्रभर पूर्ण मी सुकत ठेवणार आहे आणि उद्या ह्याच्यावरती डेकोरेशन करायला घेणार आहे. तर हा होता माझ्या डेकोरेशनचा पार्ट वन. पार्ट टू पण लवकरच येणार आहे. माझा डेकोरेशनचा पार्ट पण मला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हां, तुम्हाला पण डेकोरेशनची फ्रेम आवडली असेल तर मला नक्की सांगा. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. लवकरच पार्ट टू येणार आहे.
पण बघायला विसरू नका.